आज या ठिकाणी अतिशय धार्मिक आणि पवित्र स्थानी आपण उभा आहोत. गिरिजाशंकर राजाची कुर्ले या ठिकाणी आपण उभा आहे. तर हे मैदान दुपारी 3 वाजता सुरू झालेलं आणि सूर्य आता मावळतीला झुकलेला आहे. 6:30 वाजता हे मैदान संपलेलं आहे. तर महाराष्ट्रातील अनेक कुस्ती कमिटी असतील तर यांनी या मैदानाचा आदर्श घ्यावा आणि या मैदानाचं एक विशेष, या मैदानावरती एकही कुस्ती सुटलेली नाही, सगळ्या कुस्त्या निकाली झाल्या. याचा आम्हाला या चॅनलच्या वतीनं सांगा वाटतं. या मैदानाचा खरोखर सार्थ अभिमान आहे. इतकी अशी मैदान होणं आज खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे आणि हे संपूर्ण मैदान यशस्वी ज्या कमिटीनं पार पाडलं अशी श्री क्षेत्र गिरिजाशंकर राजाची कुर्ले ही कमिटी आपण सगळे पाहताय. अतिशय कार्यक्षम अशी ही कमिटी आहे. कुठल्याही प्रकारची उणीव आणि मीपणा बाजूला ठेवून ही संपूर्ण मंडळी झटत असतात. प्रत्येक पैलवानांची वस्ताद मंडळीची आजी माझ्या पैलवानांचा या ठिकाणी मान सन्मान त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं केलेला आहे आणि खट्टा आणि काटा मैदान, जोडी जोड आणि तोडीस तोड, शेवटची कुस्ती देखील निकाली झाली. अशी मैदानं आज काळाची खऱ्या अर्थानं गरज आहे. तर आपल्यासोबत उपमहाराष्ट्र केसरी आहेत ज्यांनी या राजाच्या कुर्ल्याचं नाव संपूर्ण भारतभरात केलं असे उपमहाराष्ट्र केसरी बापू माने, तसेच ग्रामपंचायत सदस्य संपूर्ण बॉडे किशोर भाऊ आहेत, त्याचबरोबर कुलदीप पैलवान आहेत, समाधान जागदळे आहेत, वैभव माने आहेत, अशा दिग्गज मंडळी, प्रमोद फौजी आहेत, त्याचप्रमाणे अर्थ खातं सांभाळणे सर्व मंडळी, त्याचप्रमाणे या गावचे विद्यमान सरपंच देखील आहेत. तर मी आपल्याला विनंती करतो कशा पद्धतीने आपलं नियोजन असतं या मैदानाचं. कारण श्रावण महिन्यात 3ऱ्या सोमवारी एक ऐतिहासिक मैदान आहे, अतिशय जुनं मैदान आपण बघताय. इकडं पवार सरच तिकडं जुनं बांधीव मैदान आहे, कुठूनही बसा कुस्ती आपल्याला दिसते. असं एक धार्मिक स्थानी आपण या ठिकाणी आहे. तर कशा पद्धतीने काय परंपरा आहे या मैदानाची? ही कुस्तीची परंपरा पहिल्यापासून चालू आहे. म्हणजे स्वातंत्र्यापासून ही कुस्तीची परंपरा चालूच आहे. आणि इथं फार मोठे पैलवान आमच्या गावात होऊन गेले. एक खेमाभाऊ म्हणून पैलवान होते, फार मोठे पैलवान होते. त्याने शंकर पैलवान म्हणून होते, शंकर माने म्हणून, ते एक फार मोठे पैलवान होऊन गेले. बाळू वस्ताद म्हणून एक होते, ते एक फार मोठे पैलवान आमच्या होऊन गेले. आमच्या गावाला कुस्तीची फार मोठी परंपरा आहे. त्याच पद्धतीनं आम्ही तीच परंपरा चालू ठेवलेली आहे. सर्व गावाचे माणसाचं पूर्ण सहकार्य असतं, एक नंबर. आणि आमचे जे जुने पैलवान, आत्ता नवीन काय पैलवान आहेत, जुने काय आहेत पैलवान, तर सगळ्यांचं एक नंबर सहकार्य असतं. त्याच्यामुळे हे सगळं पार पाडता येते. अतिशय चांगल्या पद्धतीनं बापूंनी या ठिकाणी सांगितलं की सर्वजण तनानं मनानं ही झटणारी सर्व मंडळी ती मीपणा बाजूला ठेवून, कारण गावचं मैदान असलेलं सगळ्यांना वाटतं मी पुढं आलो पाहिजे, पण तसं नाही. एका कुस्तीला एकच पंच या ठिकाणी बघायला मिळत होते. अतिशय शांत संयमानं कुठलाही वादविवाद न करता हे मैदान यशस्वीरित्या पार पडलेलं आहे. तर ग्रामपंचायत सदस्य आहेत ते देखील आपलं निलेश भाऊ आपलं मनोगत व्यक्त करत आहेत. ह्या माध्यमातून एकच सांगतो की पुढच्या वर्षी ह्याच पद्धतीनं आणि ह्याच्यापेक्षा चांगलं मैदान होईल ही गावच्या वतीनं ग्वाही देतो मी. तरी महाराष्ट्रातील पैलवानांनी एक नोंद घ्या, हे मैदान बरोबर दुपारी पुढच्या वर्षी 2ला चालू होईल. कारण हे मैदान दिवस मावळाच्या आत संपवायचं असतं. अशी मैदानं होणं आज खरोखर काळाची गरज आहे. तर प्रमोद फौजी देखील आहेत, प्रदीप फौजी आत्ताच इंडियन आर्मीमध्ये कार्यरत आहे. त्यांनी सांगितलेलं या कुस्तीतूनच मला जन्माची आज भाकरी मिळाली आहे. तर काय सांगाल तुम्ही मैदानाविषयी, कुस्तीविषयी? मला तर या कुस्तीमुळे मी फौजमध्ये गेलो आणि जे माझ्या गावात शिकलो त्याचा फायदा मला फौजमध्ये एवढा झाला. आमचे वस्ताद जे डाव शिकवले ते डाव मला तिथे एवढे कामाचे पडले की त्याच्यापासून आज मी एक चांगला पैलवान तयार झालो. आणि अशीच पाठीमागे जवान पैलवान तयार होत राहतील ही ग्वाही देतो. अतिशय चांगलं मनोगत फौजीने व्यक्त केलं, कारण ते सुट्टीवरती आलेले आहेत ह्या मैदानासाठी. इतकं प्रेम आणि हे लाल माती परत त्यांना या मातीमध्ये आणू शकलेले. तर मी विनंती करतो राहुलदादा माने आपलं मनोगत व्यक्त करा. संपूर्ण मैदानचं काम अर्थ खात्याचं ज्यांनी सांभाळलेलं आहे अशी मान्यता. आता कुठल्याही प्रकारची एकसुद्धा पैलवान या ठिकाणी बक्षिसाची तक्रार घेऊन अजिबात सुद्धा येत नव्हता. एवढं चांगलं मैदान, कारण कुणाला कमी पैसे दिले असं या मैदानात एक आदर्श मैदान आहे संपूर्ण महाराष्ट्रातलं. यासाठी सांगतोय की कुठल्याही प्रकारची उणीव
न भासू देता मैदान पार पडलेलं आहे. सालाबादप्रमाणे श्री गिरिजाशंकर ही जत्रा श्रावणातल्या 3ऱ्या सोमवारी आपली भरली जाते आणि कुर्ले गावच्या मैदानाला एक परंपरा आहे. बरेच दिवसापासून एक चांगलं मैदान या ठिकाणी भरलं जातं. उपमहाराष्ट्र केसरी बापूसाहेब माने यांच्या मार्गदर्शनाखाली ही जी सगळी नवीन पिढी तयार झाली पैलवान लोक, त्यांनी या वेळचं मैदान त्यांनी सगळं हँडल केलं. त्याबद्दल या नवीन पिढीचं या पैलवान लोकांचं पहिल्यांदा मी ग्रामपंचायतीच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो. आणि पुढच्या वर्षी याच्यापेक्षा चांगलं मैदान कसं होईल ते आता मी तुम्हाला या ग्रामपंचायतीच्या वतीनं मी सांगतो. अतिशय चांगली पद्धतीने माहिती दिली. त्याचप्रमाणे या मैदानावरती या ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री किशोरभाऊ माने यांचं सांगायला गेलं तर हा भगवा फेटा माझ्या जो गळ्यात दिसतोय हा भगवा फड्या आणि विजेता मला श्रीफळ असे त्यांनी या ठिकाणी उपक्रम या ठिकाणी लावलेला. वीरतेचं प्रतीक हा भगवा फड्या त्यांनी आज संपूर्ण विजेता मला दिलेला आहे. तर कशा पद्धतीने मैदान तुमच्या संकल्पना कशी काय लक्षात आले? खरं तर आमच्या गावामध्ये भरपूर लहान मोठे पैलवान आहेत आणि त्याही पैलवान घडवण्यासाठी बापूसाहेब माने अण्णा म्हणतो आम्ही त्यांना, त्यांचं मोलाचं सहकार्य आहे. आणि त्यांचं सहकार्य बघताना आपल्याला वाटलं की आपण पण काहीतरी देणं लागतो, म्हणून खरं तर हा उपक्रम मी घेतलेला. परंतु यावेळेस काय झालेलं, आम्ही प्रीप्लॅन व्यवस्थित केलेलं होतं आणि असं काय नव्हतं की मोठ्या कुस्त्या लावायच्या आणि पैसे कमी द्यायचं. काय असेल ते प्रीप्लॅन आदल्या दिवशी आमचं झालेलं होतं आणि जरी काय आमची उणीव भासली असेल तर पुढच्या वर्षी आम्ही अजून यापेक्षा तयारी करू. थँक्यू. अतिशय चांगल्या पद्धतीची माहिती दिली. कारण असं नाही की बाबा 51,000 रुपये सांगायचे आणि कुस्तीला 10,000 रुपये द्यायचे, अशा कुठल्या पद्धतीनं नाही. जी काय ही रक्कम ती संपूर्ण जनतेपुढे त्यांनी सांगितली आणि तेवढीच रक्कम दिली. त्याचबरोबर आपला सर्वांना लाडका पैलवान अमोल साळुंके असतील, विराज उमापे, समाधान बाबा येते, वैभव माने येते, या पैलवानांनी देखील चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि यातली पिढी देखील, या गावची मुलं देखील अतिशय चांगल्या पद्धतीने लढली. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. कुस्ती अध्यास या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद. चालेल.